श्यामची पुन्हा जेव्हा बघतो त्यावेळेला खरं म्हणजे मी थोडासा चिकित्सक नजरेने बघतो. कारण मधल्या काळामध्ये मी रंगभूमीवरती काम केलं, अनेक चित्रपटांना काम केलं, चांगले चांगले चित्रपट बघितले. आणि आत्ता मी चित्रपट बघत असताना माझ्याच चुका कुठं झाल्या ती मी बघत होतो की अरे आपण असं हे केलं का, हे जरा वेगळं करता आलं असतं आपल्याला, असं आत्ता बघताना सुद्धा थोडंसं वाटलं. परंतु चित्रीकरण होत असतानाचे जे क्षण होते ते सगळे पुन्हा मला आठवले. म्हणजे अगदी काल काहीतरी घडलं असावं असं सगळ्या आठवणी माझ्या मनामध्ये जाग्या झाल्या. म्हणजे तुम्हाला सांगायचं तर छडी लागे छमछम हे त्यातलं अगदी गाजलेलं गाणं आहे. आणि त्याच्यामध्ये माझं असं होतं की मी एका मुलाचा कान पिरगळतो. ती मुलं जमिनीवरती बसलेत, मी उभा आहे. तर आम्ही प्रॅक्टिस केली होती त्या मुलाचं मी कान पिरगळायचा. आणि जेव्हा शूटिंग सुरू झालं, प्रत्यक्ष चित्रीकरण सुरू झालं, त्यावेळेला गोप्या गड्ढ्या असं म्हणून मी कान फिरवायला गेलो तर तो पोरगा होता कोणी तिथे, तो पोरगा पळून गेला होता खालच्या खालती. कारण प्रॅक्टिस करताना मी त्याचा कान जरा जास्ती पिरगळला होता, त्यामुळे ते चुकवणे करता तो पळून गेला. मग अत्रे साहेबांनी सांगितलं अरे असं पळून नाही जायचं. तो ना नाही मला कान माझा दुखतोय. माधव अरे तू जरा त्याचा कान इतकं फिरवू नको. असं त्यावेळची मला आठवण आत्ता बघताना सुद्धा झाली. आणखीन एक मोठी आठवण, श्यामनी रुपया चोरला आहे आणि आई त्याला सांगते कर देवासमोर प्रार्थना, मी असं पुन्हा करणार नाही म्हणून. आणि मग देऊ तू नको दुष्ट वासना, तूचा आवडी आमुच्या मना, अशी श्याम प्रार्थना करतो. शूटिंगच्या वेळेला चक्क देव्हारा समोर ठेवला होता. देवाच्या मूर्ती होत्या, निरंजन होतं, त्या फुलं हळदी कुंकू असं सगळं होतं. आणि प्रकाश योजना अशी संध्याकाळची केली होती. सगळं वातावरण असं छान गूढ असं होतं. आणि मी जेव्हा प्रार्थना करायला लागलो, देऊ तू नको दुष्ट वासना, तूच आवडी आमुच्या मना, तर वनमालाबाई माझी आई माझे मागे येऊन बसतात. श्यामला रडायला लागतं आणि माझ्या डोळ्यातलं खरोखरच पाणी सुरू झालं. वनमालाबाई माझ्या शेजारी बसल्या. श्याम तुला मी मगाशी मारलं, लागलं नाही ना रे फार, म्हणून त्याही रडायला लागल्या. आणि आम्ही दोघंही खरे रडत होतो. आणि ते चित्रीकरण फार छान झालं. दिग्दर्शक म्हणून अत्रे साहेब म्हणाले फारच छान, सुंदर केलं. वनमालाबाई काय त्या नेहमी चित्रपटाचं काम करत होत्या, त्या लगेच पुढच्या तयारीला लागल्या. आणि माझं रडणं थांबेच ना. तर सारखं डोळ्यात पाणी येत राहिलं, पुणके येत राहिले. तर कोणतरी आचार्यानं सांगितलं हो श्याम अजून रडतोय. तर अत्रे साहेब, आम्ही त्याला साहेब म्हणायचो, साहेब आले. माधव तू का रडतोयस, तुला मगाशी आईने मारलं छडीने, ते तुला खरंच लागलं का? तर मी नुसतं मानेने नाही म्हणतो. मग ते म्हणाले तुला भूक लागली आहे का? तर मी पुन्हा नाही, मानेने नाही म्हटलं. मग म्हणाले तुला पुण्यातल्या तुझ्या खऱ्या आईकडे जायचं आहे का? तर मी पुन्हा मानेने नाही म्हटलं. त्याला कळे ना. मग ते म्हणले तू का रडतोयस मग? तर मी रडतं सांगितलं मला माहिती नाही म्हणून. एखादी भूमिका कशी आक्रमून जाते नटाला, नट राहत नाही. त्या दृश्यापुरता मी अक्षरशः माधव वगैरे राहिलो नाही, श्याम झालो. आता नटाने स्वतःला असं विसरावं की नाही, भूमिकेशी एकरूप व्हावं की नाही, याची चर्चा मी पुढे प्राध्यापक झाल्यावर करत राहिलो आणि आजही समीक्षक म्हणून मी करतो. परंतु मला एक क्षण तो आठवतो की त्यावेळेला मी माधव वगैरे राहिलो नव्हतो, मी श्यामच झालो होतो. अशी छान आठवण होती. नंतर मी वहिनीच्या बंगल्यात चित्रपट केला सुलोचनाबाईंच्या बरोबर. सुलोचना मी आता तेवढ्यातच गेल्या. तो चित्रपट खूप चालला. त्यांनी मला खूप मोठं नाव मिळालं, श्याम शेनी आणि बहिणीच्या बंगल्यात. आणि मग एका पाठोपाठ एक चित्रपट माझ्याकडे यायला लागले. म्हणजे व्ही शांताराम आमच्याकडे आले होते त्यावेळेला. त्यांनी माझ्या वडिलांना एका चित्रपटाची ऑफर दिली होती. आणि वडील म्हणाले की माधव तुला येत आहेत हे सगळे, माझं काही म्हणणं नाही, तुझं काम चांगलं करतं वगैरे, परंतु हे आळवावरचं पाणी आहे. उद्या तू चित्रपटाच्या व्यवसायात गेलास आणि उद्या तुझं चाललं नाही समजा आणि तू घरी परत आलास तर आम्ही काय करायचं? मी शाळा मास्तर आहे, त्यावेळेला मी रिटायर झालेलो असेल आणि मग तू घरी परत आलास तर काय करायचं? त्यापेक्षा माझं तुला असं म्हणणं आहे
तू कुठली तरी एक पदवी मिळव आणि स्वतःच्या भाजी भाकरीची व्यवस्था कर आणि मग तू काय करायचं तुला कर, पण भाजी भाकरीची व्यवस्था पदवी म्हणून कर. मला वडिलांचं म्हणणं पटलं आणि मी कॉलेजमध्ये गेलो आणि कॉलेजमध्ये गेल्यानंतर श्यामच्या इथला माधव जे आपल्या कॉलेजात आला आहे असं माझं त्यावेळेला आकर्षण माझ्याबद्दल होतं. नाटकात काम मिळालं आणि नाटकात काम मिळाल्यानंतर मी स्टेजवरती गेलो आणि समोर माझे सगळे वर्गातले मित्र मैत्रिणी जवळजवळ 350-400 कॉलेजामधली मुलं समोर माझ्या प्रत्येक वाक्याला दाद द्यायला लागली, हसायला लागली, रडायला लागली आणि मला कळलं अरे चित्रपटात अशी दाद नाही. इथे म्हणजे अगदी आज रोख उद्या उधार इथल्या इथे आपल्याला प्रतिसाद मिळतो. आणि नाटकातली ही जादू मला चित्रपटात नव्हती कळली आणि मग माझा चित्रपटातला रसच कमी झाला आणि मग मी नाटकातनं कामं करायला लागलो. मग मी दिग्दर्शन केलं आणि मराठी रंगमंचावरती माझं एक नट म्हणून आणि दिग्दर्शक म्हणूनही थोडंफार नाव आज तागायत आहे. 3 वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये मी अनेक विषय कला अकादमीमध्ये पण शिकवले. त्यामुळे आत्ता माझी ओळख नट, दिग्दर्शक, नाट्य शिक्षक आणि नाट्य समीक्षक अशी आहे. आणि मग एकदम 3 इयर्समध्ये मी काम केलं आणि त्यावेळेला मला जेव्हा फोन आला गिराणीचा तर मी नाही म्हणून सांगितलं. मध्ये इतका खंड पडलेला आहे, आपण चित्रपटात काम केलं नाही. तर ते म्हणाले तुम्हाला एक काम आहे. म्हटलं तुम्ही मला पाहिलेलं नाही म्हणाले तुम्ही श्यामचे एक काम केलं आहे. हो म्हणावं ते केव्हा म्हटलं, तो श्याम आता राहिलेला नाही म्हटलं, मी आता मोठा झालेलो आहे. ते म्हणले नाही तर तुम्ही काम करा. मग मी म्हटलं नाही मला हिंदी बोलता येत नाही, मी मराठी माणूस. तर त्यांनी त्याच्यावरती तोडगा काढला. तुमच्या रोलला हिंदी बोलायचंच नाही म्हणाले, एक शब्दही बोलायचं नाही आहे, तेव्हा हिंदीचा काही प्रश्न येत नाही. तरी नको म्हटलं मी. मग ते म्हणाले म्हणजे हा जो रोल आहे मिस्टर लोबो म्हणून त्याच्यात ती कॅरेक्टर आहे, त्याच्याकरता माझ्या टेबलावरती जवळजवळ 30-35 फोटो असतात या रोल करता आणि माझी नजर सारखी तुमच्या फोटोकडे जाते. हे का? त्याचं उत्तर मला तुम्ही सांगा. त्यामुळे तुम्ही या रोलला उत्तम आहात, तुम्ही या. आणि मग माझा डायलॉगच झाला आणि मग मी गेलो आणि 3 इडियट्समधला अनुभव सुद्धा फार चांगला होता. आमिर खान होता, माझी ओळख झाली आणि तोही परफेक्शनिस्ट ज्याला म्हणतात ना, तो परफेक्शनिस्ट कसा आहे हे मी प्रत्यक्षात चित्रीकरणाच्या वेळेला बघितलं. आणि मग 3 इडियट्स नंतर मला आणखीन एक चित्रपट आला. मी मराठी चित्रपटांत काही कामं केली. 2 वर्षापूर्वी मी बाप जन्म नावाच्या चित्रपटामध्ये काम केलं. आता नाटक आणि चित्रपट असं दोन्ही करता मला माहिती नाही, परंतु आता जाहिरात क्षेत्रात थोडीशी मला संधी मिळाली. काही जाहिराती पण मी केल्या. मला असं वाटतं की कौटुंबिक चित्रपटाकडनं मराठी चित्रपट सामाजिकतेकडे भरपूर वळलेला आहे. म्हणजे आता आपल्याला सुमित्रा भावे फार मोठं नाव त्या क्षेत्रातलं, त्यांनी जे चित्रपट केले ते सगळे सामाजिक चित्रपट, स्त्रियांच्या व्यक्तिमत्वाबद्दल, स्त्रियांच्या शिक्षणाबद्दल, स्त्रियांच्या स्वातंत्र्याबद्दल असे चित्रपट अनेक आहेत. उमेश कुलकर्णी आहे, उमेश कुलकर्णीसारखा सुनील सुक्तलकर ज्यांनी यांच्याबरोबर सुमित्रा भाव्यांच्याबरोबर काम केलं तो आहे. सतीश राजवाडे चांगल्यापैकी दिग्दर्शक आपल्याला माहिती आहे. त्यामुळे मराठी चित्रपट हा कौटुंबिकतेच्या मर्यादा ओलांडून सामाजिकतेकडे गेला. जब्बार पटेलनी सिंहासन केलं होतं. जसं उंबरठा एक सामाजिक प्रश्न त्यांनी मांडला तसं सिंहासन केलं. त्यामुळे सामाजिकतेकडे, राजकीय प्रश्नांकडे आपला मराठी चित्रपट गेला. हा एक मुद्दा. तांत्रिक प्रगती खूप झाली. मला श्यामशाहीच्या वेळचे दृश्य कशी घेतली आठवतात आणि 3 इडियट्समध्ये दृश्य कशी घेतली आठवतात. श्यामशाहीमध्ये श्याम जेव्हा जातो पावसातनं तेव्हा माझ्या डोक्यावरती शूटिंगच्या वेळेला 20-25 जण झाऱ्या घेऊन बसले होते आणि झारीतनं पाऊस पडला होता आणि कोणीतरी चुकायचं. मग त्यावेळेला मग पुन्हा त्या झाऱ्या भरून द्यायच्या, पुन्हा मी पावसातनं जायचं, मी भिजायचं सारखं. हा झाऱ्यातनं पडणारा पाऊस मी बघितला होता. आणि 3 इडियट्सच्या वेळेला स्मशानातलं दृश्य होतं. आमिर खान आहे आणि मी आहे तिकडे, माझा मुलगा
जॉय गेलेला आहे. आम्ही स्मशानात जमतो, पाऊस पडतोय असं आम्हाला सांगितलं होतं. मी म्हटलं पाऊस पडतोय तर पावसाची काहीच तयारी नाही आहे. तर बाहेरच्या बाजूला टँकर्स आणले होते आणि टँकर्सनी पाईप्समधनं पाणी आत आणलं होतं आणि चक्क मोठमोठे पाईप्स उभे करून तो पाऊस कंट्रोल करता येत होता. थोडा पाहिजे, जास्ती पाहिजे, सरळ पाहिजे, तिरका पाहिजे, कसंही ते पाईप्स ॲडजस्ट करून पाऊस हवा तसा. म्हटलं श्यामची मध्ये 20-25 जण आपल्या डोक्यावरती झाड्या घेऊन बसले होते आणि आता त्या पाईपमधनं तंत्रज्ञान कसं बदलत गेलं त्याचं उदाहरण मी माझ्या डोळ्यासमोर बघितलं आहे. आणि मला सुद्धा पहिल्याच वेळेला असं तुमचं मानधन किती? मी म्हटलं अरे आपल्या श्यामच्या यायला पैसा पण नाही होते मिळाला, आपल्या घरच्यांनी मागितलं पण नाही. हे वातावरण असं होतं की साने गुरुजींचं काम करायला मिळत आहे तर जाऊ दे माधवला. आणि आता मला आल्यानंतर माधवजी तुम्ही रोल करावं असं वाटतं. आमचा लहानचा रोल आहे पण तुमचं मानधन दिलं जाईल. आता मानधनाची भाषा ताबडतोब सुरू होते. किती वेळ जाईल? आता मी गेल्या महिन्यात एका मराठी चित्रपटात काम केलं आहे. आता तो केव्हा तरी येईल. परंतु असं सगळं हे झालं आहे. परंतु मराठी चित्रपट हा नक्की बदलला एवढं खरं. मला स्वतःला असं वाटतं की तिथे तुम्हाला एक निवड करता येते. आपल्याला कोणता बघायचा आणि कोणता नाही बघायचा ही OTT वरती तुम्ही निवड करू शकता. परंतु पुन्हा आत्ता एखाद्या सभागृहात बसून, नाट्यगृहात बसून, चित्रपटगृहात बसून पडद्यावरती बघण्याचा जो आनंद आहे तो OTT मध्ये नाही असं मला वाटतं. दुसरी गोष्ट प्रेक्षकांचं म्हणून सगळ्यांचं एक नातं जमतं. सगळे आपण घरी असताना आपले एक किंवा दोघं जण आपण असणार. प्रेक्षकांचं नातं असं काही नाही. पण प्रेक्षकांचा जो माहोल असतो ना तो सुद्धा मला महत्त्वाचं वाटतो. जसं नाटकाला तसं चित्रपटाला सुद्धा एक ऊर्जा तयार होते आपोआप. आता एखादा सिनेमा बघताना 100, 150, 200 लोक असले लगेच इंटरव्हलमध्ये मध्यंतरात चर्चा सुरू होते. हा तर ते दृश्य फार छान होतं, आता पुढं काय होईल चित्रपटामध्ये. प्रेक्षक सुद्धा एकमेकांशी बोलतात. हा जो बदल आहे हा कदाचित नव्या पिढीला त्यांच्या वेळेनुसार, त्यांच्या मानसिकतेनुसार त्यांना तो हवासा वाटतो, त्यांना आवडत असेल. पण मी ज्यांनी जुना चित्रपट सगळा बघितला आहे, प्रवास बघितला आहे, त्याला मला असं वाटतं की नाही, प्रेक्षकांच्या बरोबर बघण्यात जी मजा आहे ती मला असं एकट्याला घरी बसून दोघं आम्ही बसलो आणि टी व्हीवरती ते बघतो, मला स्वतःला ते काही फारसं त्याच्यामध्ये रस वाटत नाही. आणि म्हणून OTT खरं म्हणजे फार कमी बघतो.